उताट केली वेताळ तो दुसरं राक्षीनवाला तो दुसरं राक्षीनवाला धोटिंग तुमच्यात पोचल्या माझ्या कोचा उठल्या बाहेर पडताना काय सांगलं तुका काय सांगलं षटकर एवढा देऊन सांगलं होतंय त्याच्या हुंड्यावर पुतू त्याच्या हुंड्यावर पुतू कळलं पुरता या शिरते पुतू घरी माका सांग होतंय तुमचे बाबा दिसताय ते सगळे नाकार मुटको मारतले उकत चले कसले बाबा काय सांगा नको ते काय सांगतो त्या पाळण्यात रडता त्या कुकडी सरता रडता या डोकात चालता रडता घडबडत पडता रडता एका काटो लागला की समजे खायचे मित्र बाबा हे कोण सांगतो काय का या तुका समजा तर ऐकलं आजा पंजाच्या कारकिर्दीपासून माझ्या घराणं असाच चालता मी किती कमी पडा काय सांगतो आजा पंजाचे माका माहिती असा गावात शिकण्या तोडून वाचलो का माझ्या घरात पाळणा हाला होय नाही तर भरत नाही विचार तरी असा काय होणार
उद्या राहिलं नाका नको मारतो तुला कंटाळले मी तुला वाट कंटाळ ए बाबा उगीरा मांडावर करतो मांडावर मांडार किती आहे मांडार किती आहे मांडावर जाऊ बरं सोन केले असं ह्या बघा आता वाईट काय खायचं काम करताना थळातल्या बिरामना आधी करून हो तेव्हा थळातल्या बिरामना खायला पाठवतो तुझ्या तोंडात शिरा भटक आधीच खाले काय हे का नारायची असा ह्या घरपट्टी करा घ्या निर्वश मेची तर कानपट्ट्यात मागतो नाही तर मध्ये कुदत राहू मध्ये माझा निराकारात घेते पान ऐकलं हा गोवानी हो ह्या तुझा आवशी बापाशी हा तुमच्याकडे मग जितो असा जितो तर थैला कसा वाटता जावं थैता काय नाही तर होय उत्तर मामा ओ राजानू तुमचं काम मोठा ना तुमच्या आवशी बापाशी घेते हा हा या या पुरे या पुरे मग आवा हो ते आवा होता काय रे आवा एक पान ठेव बाबा एक पान ठेव बाबा पानावर बोट टाकायचा आपल्या नदीवर तरी बाबा होता बहुतेक आपल्या बापाशी पान ठेव सांगता हो बरे हा ठेवतोय तुझ्या बापाशी पान दिले कोण रवलो आता कोणी रवा कन्नड येतली कोण कोण गो काय गो हा बराच विचारा त्या माझ्या बापाशी कात ठेवून सांगता असा नाही त्या माझ्या बापाशी खायचे हा तिने जाग्यावर येते असं नाही आता काय तर बोलते हा हो होय ती देवाची पंचारत तुमच्याकडे तुमचंय ना भक्त येईल देवाची पंचारत असं ऐकल्यात मला येऊता नाही राहायचं माहित हो काय गो आता वांडावळ होली केलं होता सगळ्यांनी होय साहेब आहो ना बघ आहे का हात जोडलं हा झाला तुमचा तो काय बांधला असा नाही जय जय माझ्या औशी चार गावातून चार लोक तुझं नाव ऐका तुझ्या पायाकडे येणारे असो जसं तुझं नाव ऐका दिली तसं चांगला मार्ग घेऊन नाव राखांती हसत जाव होई कोणी करणार तू मान मान तू खोटा नाटा व्हायला तुला पिछात मार उलटा सुलटा
असं काय केव्हा केव्हा अशी माझ्या देवस्थानाकडे नड येतात नाही अशी नाही ऐकल्या अशी देवस्थानाकडे नडली काय माझ्या अंधार उभं राहतात काय घेतलं रे काठी मारा माझ्या पायाकडे येताला काठी मारा रे खोलात जाऊचा लागता रे माझ्या आऊशी खोलात जा पण बाहेर जाऊ भाऊ आता रे मी कसा बसा बाहेर येत ते वाकात बघू नको ही म्हातारी गावच्या तिच्या धियारी असा रे जाग्यात बसतो सांगतो मार्ग एका करूच लागतो त्याच्यासाठी 2 कोंबे आणि एकदा नाक लागतात रे गावात तो मनाचा भाव करते कळा वाया होता मानेवरची पिसा काढून म्हाताऱ्याची म्या काढतो पिसा काढून म्हाताऱ्यावर वाळून तिच्या घरमटकीवर वाळून चतुर्थीने सांगणा देऊन हाडून सोडू आणि कोंबे कोंबे तुका ते ऐकलंय अशीच मेल्यानं लोकांची पिसा काढाय तुझी बायको बोललेलं आहे